हाँ नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन यादव आहे। मी कालेगाव तालुका कराड जिल्हा सातारा महाराष्ट्रमधून बोलतोय। काय तर आज आपल्याकडे बघा, हे विधाता सिलोपॅक 4D, तर ही एक कुट्टी मशीन आहे। हे आपण आग्र्यावरून आपण मागवलेली आहे, आग्र्यावरून ही मशीन आणलेली आहे। आणि ह्या मशीनची तुम्हाला एक खासियत सांगायची काय आहे ती, तर तुम्हाला हे समोर चार ड्रम दिसत असतील, तर ह्याच्यामध्ये आपण 50 ते 60 किलोची मूर घासाची बॅग तयार करतो। आणि ती बॅग खूप चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये, इथं समोर तुम्हाला दिसते बघा, हे हायड्रॉलिक प्रेशरनं ह्याची पूर्ण हवा काढली जाते। हवा ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची हवा राहत नाही आहे। आणि हे जे बॅग आपण तयार करतो 60 आणि 50 किलोची, तर ही बॅग 25 दिवसामध्ये पूर्ण तयार होते। पूर्ण तयार झाल्यानंतर ही बॅग तुम्ही 1 ते 1.5 वर्ष ठेवू शकता। ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता असते त्या ठिकाणी हे मूर घास चालू शकते। ही बॅग आम्ही तयार केलेली आहे बघा, तर ही बॅग 25 दिवसामध्ये पूर्णपणे तयार होते। आणि तयार झाल्यानंतर ही गुरांना तुम्ही खवायला देऊ शकता। आणि हीच बॅग परत 2 वर्ष जरी ठेवली तर ही बॅग खराब होत नाही आहे। हां तर बघा मित्रांनो, हे जे एफ विधाता 60 मॅक्सचं चाप कटर आहे। तर ह्याच्यापासून फायदा असा होतो की ह्याच्यामध्ये तुम्हाला 2 प्रकारचे ह्याचे गेअर दिलेले आहेत, एक 13 mm आणि एक 5 mm। तर 5 mm आणि 13 mm ह्याच्यामध्ये तुम्ही दोन्हीकडनं कुट्टी करू शकता। आणि ह्याचा फायदा असा आहे की तुम्ही बघू शकता इकडे समोर, बघा आपण आत्ता इकडे एक 13 mm ची कुट्टी केलेली आहे, याच मशीनने केलेली आहे 13 mm। तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, पूर्ण दाणे जे आहेत ना हे बारीक झालेले आहेत। आणि ह्या दाण्याचा फायदा असा असतो की जनावराला हे पौष्टिक असतं आणि त्या शरीराला हे पूर्णपणे लागतं। आणि त्याच पूर्वीचं तुम्हाला दाखवतो, आपले पूर्वीची जी मशीन आहे तर ह्याचं असं नुकसान होतं की हे बघा, हे दाणे बारीक होत नाहीत आणि हे जनावराच्या पोटातून शेणा वाटते तसेच बाहेर पडतात, ते जनावरच्या शरीराला काही लागत नाही आणि त्याच्यामुळे जनावरांचं दूध हे कमी होतं।